एवरीवन, वेलकम टू शेफ प्रताप क्रिएशन्स। आज एक पुन्हा एकदा आईची रेसिपी आहे जुनी, खूपच डिमांड होती त्या रेसिपीला, बरेच जण बोलत होते का बनवा बनवा। ही रेसिपी आहे मेथीचे लाडू। आमचे वैश्यवाणी समाजामध्ये खूपच प्रचलित आहेत हे लाडू। सर्वांची वेगवेगळी रेसिपी आहे, आईची रेसिपी तर खूपच यमी आहे, सर्वांना खूपच आवडते, खूप फेमस आहे, खूपच रिक्वेस्ट आलेल्या। तर मग आम्ही विचार केला, आई दाखवूया आपण। श्रावण महिना पण चालू झालाय, पाऊस खूप छान पडतोय आणि त्यामध्ये गरमागरम मेथीचे लाडू म्हणजे बापरे, मग ती तर एक ट्रीटच आहे। तर बघूया काय काय लागते मेथीचे लाडू बनवण्यासाठी। आई तू त्याच्या आधी तू सांगशील त्याच्याबद्दल थोडस काय मेथीचे लाडू। मेथीचे लाडू पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये पाऊस पडायला लागला की सगळ्यांना मुलांना आठवण येते, आई मेथीचे लाडू कर ना, थंडी पडायला लागली का मेथीचे लाडू कर ना। त्यामुळे मी आम्ही दोन्ही शिजरला हे लाडू बनवत असतो। तसं पहिल्यात आमच्याकडे 12 महिने मेथीचे लाडू असतात, आमच्याकडे खूप सगळ्यांना आवडतात। तर ही आहे कहाणी त्याच्या मागची, खूपच फेमस आणि लवकर पटकन झटपट बनणारी रेसिपी आहे। डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये डिटेल रेसिपी बघा आणि चला तर सुरुवात करूया लगेच मेथीचे लाडू बनवायला। आता चला आपण मेथीचे लाडू बघूया, कसे करायचे, किती साहित्य लागतो, काय लागतो ते बघूया। ओके, तर हे साहित्य आहे, आई एक आपल्याला सांगेल किती काय घेतले ते। हे काय आहे? अर्धी वाटी डिंक, ओके, अर्धी वाटी मेथीची पावडर, ओके, अर्धी वाटी खारकेचा क्रश, आपले बेदा, आपले काजू आणि काजू आणि काळा मनुका, ओके, आणि हे खसखस आणि हलीम, अच्छा, ते पण म्हणजे पाववाटी, पाववाटी दोन्ही मिळून, आणि अर्धी वाटी तूप, एक वाटी खोबरं, ओलं खोबरं, हे आपण चवीप्रमाणे किसून त्यात टाकायचं, जायफळ, अर्धा किलो गुळ आणि अर्धा किलो पीठ। ओके, पिठामध्ये काय आहे आई? पिठामध्ये काय नाही, गहू भाजून पीठ तयार केलेलं आहे, आता हे सगळं त्यात मिक्स करायचं। ओके, गहू भाजून पीठ बनवलेलं आहे त्याचं, आणि खोबरं आणि साजूक तूप घेतोय आपण। तुम्ही इतर डालडा वगैरे पण वापरू शकता, बट साजूक तुपाने एक सुंदर असा फ्लेवर येतो आणि न्यूट्रिशन व्हॅल्यू तर खूपच सुंदर येणार त्याची, तर त्याच्यासाठी साजूक तूप वापरायचं आहे। खूपच सुंदर असा त्याला स्मेल येतो। आणि चला लगेच चालू करूया आपण प्रोसेस मेथीचे लाडू कसे बनवतात बघूया। तर चालू करूया आपण मेथीचे लाडू, तवा गरम करत ठेवलेला आहे आई। एवढं सगळं तूप वापरणार होतं आपण? नाही, अर्धा दूध टाकायचा, शिल्लक राहतो नंतर नाड वाटतात। ओके, म्हणजे तूप एवढाच लागणार, एवढा तूप लागणार आहे, पण त्यामध्येच आपण बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण फ्राय करून घ्यायचे। जसं का डिंक झालं, तर डिंकापासून आपण सुरुवात करूया, डिंक साजूक तुपामध्ये फ्राय करून घ्या। या अर्धी वाटी तुपामध्ये सर्व काही होणार आहे। तर चालू करूया आपण, तवा ठेवलेला आहे, टेम्परेचर पण आलंय, तवा टाकलेला आहे, आता मी त्यात तूप टाकते। तव्यामध्ये तूप टाकायचं, खूप जास्त गरम नाही करायचं तवा, तूप मिळेल 2 चमचे साधारण तूप टाकलेला आहे आपण। ओके, तूप गरम झालेलं आहे, आता डिंक टाकूया आपण। थोडं केअरफुल राहायचं आहे, डिंक उडण्याची शक्यता असते, हळूहळू त्याला खूप हळुवारपणे असं फ्राय करायचं आहे, आणि खूप जास्त पण नाही फ्राय करायचं आहे, तो छान असा फुलेल, आणि फुलल्यानंतर तुपामधून काढून ठेवायचं आहे। आणि गॅस तेल गरम झाल्यानंतर, तूप गरम झाल्यानंतर फ्लेम कमी करायची आहे, आणि मग डिंक फ्राय करायचं आहे त्याच्यामध्ये। हे डिंक खसखस काजू मेथी हे खूपच न्यूट्रिशियस आहेत, हेल्दी आहेत, म्हणजे आपल्याला शरीराला खूपच गरज आहे त्याची, आणि पारंपरिक डिश आहे, तर त्यामुळे खूपच छान असं आपल्याला एक नवीन एक ब्रेकफास्ट किंवा इन बिटवीन मील्समध्ये स्नॅक्समध्ये आपण हे लाडू खाऊ शकता, खूप दिवस टिकतात। तुम्ही रूम टेम्परेचरमध्ये डब्यामध्ये बंद करून एअरटाईट कंटेनरमध्ये त्यांना ठेवू शकता, मला नाही वाटत पण खूप दिवस ठेवायची गरज लागेल, कारण ते लगेच 2-3 दिवसातच संपतात, तर ठेवायची वेळच येत नाही। तर डिंक बघा आपला छान कुरकुरीत खुशखुशीत असा भाजून झालेला आहे, सॉरी तळून झालेला आहे, कुरकुरीत एकदम, तर पूर्ण जो डिंक आहे आपण तळून घेऊया। डिंक झालेला आहे तळून, खूप सुंदर उफललाय, असं उमललंय साजूक तुपामध्ये, फ्लेवर तर खूप सुंदर येतोय त्याचा। अर्धी वाटी जवळ जो डिंक होता ते बाउल भरून झालेला आहे, त्याच्यामध्ये लाडूमध्ये खूपच सुंदर अशी क्रंच येते, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू तर वाढतेच पण एक क्रंच येते, बाईट तुम्ही फील करू शकता खाताना, आणि चिकटणारा नाही या डिंक, खूपच हेल्दी आहे, आणि थोडा चिकटला तरी इट्स ओके,
ठीक आहे, काय इश्यू नाही त्यामध्ये. आणि आता आपण बघूया पुढची स्टेप काय आहे आई. आता पाक करायचा, गुळाचा पाक करायचा. ओके, तर गुळा साधारण आपण अर्धा किलो गुळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी आपल्याला पाणी किती लागणार आहे? दोन वाट्या पाणी टाकायचं. ओके, मग आपण चालू करूया पाक बनवायला. हो. ओके, भांडं ऑलरेडी ठेवलेलं आहे, तर आता आपण पाक बनवायला घेऊया. आणि त्यामध्ये दोन वाटी पाणी टाकायचं, एक वाटी अजून एक वाटी लागेल. दोन वाट्या पाणी आणि त्याच्यामध्ये गुळ टाकायचं आपल्याला. हे बाजूला साईडला ठेवतो थोडं मी. ओके, गुळ टाकून आपण पाक रेडी करूया. ओके, दोन वाट्या पाण्यामध्ये अर्धा किलो गुळ. तर पाक आपला रेडी होतो आई. पाक साधारण कसा हवाय आपल्याला? एक तारी. ओके, एक तारी म्हणजे एक तार कन्सिस्टन्सी, जो आपण त्याच्याने सर्व इन्ग्रेडियंट थोडा चिकटपणा आणि सगळे मिळून येतात इन्ग्रेडियंट त्याच्यासाठी असतो. दोन तारी पाक असतो तो काही आपल्याला कोटिंग करायची असते त्याच्यासाठी लागतो. आणि तीन तारी पाक जो आपण जे मिठाई बनवतो जसं मैसूर किंवा हे आपलं मोहनथाळ, त्यासाठी आपले तीन तारी पाक लागतो. आपल्याला एक तारी पाक हवाय, तो रेडी होतोय. तर आपण पहिले मेथीची जी पावडर बनवलेली आहे ती आपण गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. मेथी पावडर अर्धी वाटी आहे जवळजवळ, आणि गव्हाचं पीठ अर्धा किलो. आणि साधारण असं मिक्स करून घेऊया दोन्ही, म्हणजे छान मिक्स होईल आणि सगळीकडे मेथीचा सुंदर फ्लेवर येईल. थोडी टेस्ट चव याची कडू लागते, बट कडू पण आपल्या शरीराला खूपच गरज आहे कडूपणाची. तर गुळ आहे, बाकी इन्ग्रेडियंट्स आहेत, त्याच्यामुळे थोडासा कडूपणा कमी होईल. आणि आई तू काय सांगशील अजून मेथीच्या लाडवात? आता याच्यात मिक्स केले ना, आता हे जायफळ पण त्यात किस. आणि हे मेथीचे लाडू आपण ठीक आहे, जायफळ किसून टाकूया याच्यामध्ये. तर आपण नटमेग किंवा जायफळ फ्रेश त्यामध्ये टाकूया थोडंसं फ्लेवरसाठी. खूपच सुंदर फ्लेवर येतो त्याच्याने. आई तू अजून लाडवाबद्दल काय सांगशील, काय महत्व आहे या लाडवांचं? लाडवाचं महत्व असं आहे, डिलेव्हरी जे होते त्यावेळेला हे लाडू फार पौष्टिक असतात. बऱ्याचशा हल्लीच्या मुली लाडू खायला बघत नाही ना, को ते असं होईल, ते तब्येत वाढेल, हे वाढेल, पण नाही, त्याची गरज आहे. ते लाडू जे इतके पौष्टिक आहेत ना, तर तुमच्या औषध गोळ्यापेक्षाही सुंदर आहेत. जे लाडू खाऊन जे आपल्या शरीराला जे पोषक लागतो, तो पोषक असायलाच पाहिजे आणि त्यांनी तो लाडू खायलाच पाहिजे. ओके, सो नोट डाऊन दॅट. खूपच जरूर आहे आपल्या शरीराला, कॅलरीज वाढतात त्याच्यासाठी, डोंट वरी. एक दिवसाला एक लाडू खाल्ल्यावर बिलकुल कॅलरीज वाढत नाही. सो यू कॅन इझिली हॅव दिस लाडूज, मेथीचे लाडू खूपच पौष्टिक असतात जसं आई बोलली. आपला पाक ऑलमोस्ट होत आलेला आहे, तो आपण जो डिंक जो फ्राय केलेला त्याचा उरलेला जो तूप आहे तो पाकात टाकायचा. याच्याने पाकाला एक सुंदर असा लस्टर येतो, चमक येते, आणि तूप पण आपला यूज होतो आपला, आणि छान असा एक सुंदर फ्लेवर पण येईल तुपाला, हे शायनिंग येणार आहे लाडूला, म्हणून तो तूप त्यामध्ये टाकायचा आहे. एक तारी अजून तूप टाकायचं आई म्हणते. आपण अजून एक चमचा तूप टाकूया. एक चमचा तूप. पाक रेडी होत आला का? टाकायचं. थोडा अजून पाक व्हायचं बाकी आहे, आपण थोडा वेळ असंच ठेवूया, पाक होऊ दे रेडी, मग आपण पुढची प्रोसेस बघूया. तर पाक आपला ऑलमोस्ट रेडी आहे. आता गुळ छान वितळलेला आहे, त्याचा स्मेल आणि कलर खूपच सुंदर आलेला आहे. आणि आता पुढचे इन्ग्रेडियंट टाकायची वेळ आलेली आहे. हे आहे खसखस आणि हलीम. तर असं दिसतंय हे मिक्स करून घेतलेले पाव वाटी, दोन दोन चमचे आहे दोन्ही. आता ते टाकूया आपण आहे, राईट. आणि ओलं फ्रेश खोबरं, स्क्रेप्ड कोकोनट, नारळ तो टाकूया आपण. एक वाटी आहे जवळजवळ, खोबरं टाकूया. पाकाचा कलर खूपच सुंदर आलेला आहे, गुळाचा पाक आहे. आता आपण खसखस आणि हलीम टाकूया. दोन दोन चमचे आहे दोन्ही. आता नेक्स्ट आपण खारीकचे तुकडे टाकायचे आहेत, छोटे छोटे कापलेले आहेत, बिया काढलेल्या आहेत त्याच्या, ते टाकून आपण मिक्स करूया पाकामध्ये. ओके, आता बिलकुल वेळ वाया न घालवता आपण मेथ्यांचा जी पावडर आणि गव्हाचं जे पीठ आहे ते टाकायची वेळ आलेली आहे. मेन इन्ग्रेडियंट आहे आपला फ्लेवर आणि बॉडी त्याच्याने येणार आहे. एकदम सर्व टाकायचं आहे एका वेळेला. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम गरम असताना सुंदर मिक्स झालं पाहिजे पीठ, म्हणजे पीठचा जो कच्चापण असतो तो पण जातो
आणि इंग्रेडिएंट खूप छान मिक्स होतात बरोबर. आपण थोडं थोडं तूप टाकायचं आहे, जे आपला अर्धी वाटी घेतलेलं त्यातलं उरलेलं जे आहे 2 चमचे ते पण टाकून सुंदर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात डिंक टाकायचं. ओके, पीठ मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जो आपण तुपात फ्राय केलेला साजूक तुपामध्ये जो डिंक आहे तो टाकायचा आहे. तर डिंक टाकून आपण मिक्स करूया. जास्त हलू नको डिंक टाकणं. ओके, जास्त मिक्स नाही करायचं आहे कारण डिंकाचा जो क्रंचीनेस आहे तो निघून जाईल. हळूवारपणे डिंक मिक्स करायचा आहे, फोल्ड करायचा आहे याच्यामध्ये अशा प्रकारे. त्याच्यामुळे काय डिंकाचा जो क्रंचीनेस आहे तो कायम राहील, नाहीतर तो डिंकाचे जे दाणे आहेत ते फुटू शकतात. ओके, आता त्याच्यामध्ये आपण काजू आणि मनुका तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट ॲड करू शकता. ते पण सुंदर मिक्स करायचे आहेत पीठ घट्ट होण्याच्या आत, म्हणजे ते छान असे मिक्स होतील एकमेकांमध्ये सर्व इन्ग्रेडियंट्स. पीठ खूपच सुंदर फुलून आलेलं आहे. आपला लाडूचा मिक्सर रेडी आहे. गरम असतानाच लाडू वळायचे आहेत आणि कलर पण खूपच सुंदर आलेला आहे. चव पण त्याचा स्मेल अरोमा जायफळाची जो स्मेल किंवा मेथीचा जो स्वाद आहे खूपच सुंदर आलेला आहे. लाडू वळून घेऊया गरम गरम असतानाच. आता लाडू वळायचे आपण आई. ठीक आहे, लाडू वळून घेऊया. याच्याबद्दल एक सांगू इच्छितो आई लाडू वळते तोपर्यंत. याच्यासाठी तुम्ही गहू आखे घ्यायचे, ते तव्यावर भाजायचे आहेत स्लो गॅसवर आणि मग त्याचं पीठ करून लाडू बनवण्याचा वापरायचा आहे. आपला जो चपातीचा किंवा गव्हाचा जो पीठ असतो तो डायरेक्ट नाही घ्यायचा आहे. घेऊ शकता बट चव अशी येणार नाही. थोडी मेहनत घ्यावी लागेल, गहू छान भाजायचे आणि मग ते पीठ बनवून मगच लाडू बनवायचे. त्याचे सुंदर हलके असे लाडू होतात. तर असे वळायचे लाडू सुंदर असे आणि वर काजू आणि बदाम लावलेला आहे, सॉरी मनुका, आणि असे छोटे छान लाडू बनवून घेऊया आपण. आई अजून लाडू बनवते, तोपर्यंत डू लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर जरूर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन रेसिपीसाठी. श्रावण स्पेशल मी खूप नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर लवकरच भेटूया. नमस्कार, सी यू, गुड लक.